प्रॉब्लेममुळे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मित्रांनो सॉरी, लाईव्हमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला. पटापटा जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. पटापटा जॉईन व्हा. पटापटा जॉईन व्हा. मध्येच लाईव्ह कट झालं. कोकणची माणसं साधी बोली चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईव्हमध्येच कट झालं, त्यामुळे परत चालू केलं आहे लाईव्ह. तर पटापटा जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोली हे चॅनलचं नाव आहे. ओमकार म्हणजे आहे की लाईव्ह, तुझं लाईव्ह म्हटलं की मी पहिला आलो. धन्यवाद दादा. कोकणची माणसं कोकणातली माणसं सपोर्ट करतात कोकणच्या माणसांना, बघून खूप छान वाटतंय. संकेत राणे, हाय बहिणी. हाय संकेत. आज मी बनवते पनीरची रेसिपी, मटर पनीर. तर मी पनीर भाजून घेतलं, ते मगाचा व्हिडिओमध्ये झालं बघा. आता मी हे अद्रक आलं आणि लसूण टाकते. त्याच्या आधी हे थोडेसे खडे मसाले आहेत. म्हणजे याच्या मी मध्ये काळी मिरी, लवंग, वेलची घेतली आहे, ती मी यात टाकते. पहा, हे टाकायचं. ओमकार दादा हसतोय. हसो हसो हम पे हसो. त्यानंतर आलं लसूण टाकते मी. मटर पनीर कोणाला आवडतं पटापटा मला सांगा. आज स्पेशल पनीर आहे वाटतं ताईकडे. हो ग, मुलीला पाहिजे मटर पनीर, सो मी आज मटर पनीर बनवते. आज स्पेशल पनीर आहे वाटतं ताईकडे. हो, मानसी म्हणते येतेच लगेच. ओके मानसी, लगेच ये. निलेश दादा नमस्कार. असं धनतेरसचे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कोकणातल्या माणसांका धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. आपापल्या घरी करंजे चकली खावा. मी कधी पण येऊ शकतो, करून द्यावं लागेल. हो या नक्की या. मानसी मध्ये रोशनी ताई, निलेश दादा मी आले वाटतं, अजून नाही आले वाटतं. निलेश दादा आला ग, रोशनी नाहीये. रोशनी मगाशी लाईव्ह होती वाटतं, गेलेलात कधीच्या लाईव्हला. त्यानंतर हे थोडंसं सुकं खोबरं आहे, ते पण मी यात टाकणार आहे. हे पहा, सुकं खोबरं पण मी यात टाकलंय. मानसी म्हणते जेवण पण आठवण काढते जेव्हा लगेच येतात. ओके, मानसी म्हणते थँक्यू मानसी. निलेश दादा म्हणतोय ओके. नमस्कार निलेश दादा. मानसी बोलते. निलेश दादा मजेत आहात ना सर्व? होय निलेश दादा, आम्ही मजेत असं. धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा निलेश दादा तुका, मानसी, ओमकार दादा, सगळ्यांका, आणि संकेत दादा
सगळ्यांका धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. तर कोकणातली मजा काय बनवतं, मी बनवते बघ मटर पनीरची रेसिपी बनवतं. मटर पनीरची रेसिपी बनवते. ओंकार म्हणते पुण्यामध्ये कोण आहे का सांगा जवळपास. पुण्यामधलं मला वाटतं अजून कोणी जॉईन नाही झालंय. असेल तर प्लीज पटापट कमेंट करून सांगा की आम्ही आहोत पुणेकर. त्यानंतर आपण यात टाकणार आहोत काजू. देन हे आहेत बदाम, हे पण टाकायचे आपण. मंगेश तेली काय करतस. नाही, मानसी म्हणते करंजी बनवते ताई आज. ओके मानसी, बनव बनव, छान छान बनव कुरकुरीत. मंगेश तेली विचारतायत काय करतस. तर दादा मंगेश दादा आज मी मटर पनीरची रेसिपी बनवतोय. तर म्हटलं बनवता बनवता तुमच्याशी गप्पा मारूया आणि दाखवूया. कॅशो येस, काजू टाकले, काजी टाकले, काजी. फराळ बनवलं होय. तर कोकणातली मजा विचारता की फराळ बनवलं काय. तर कोकणातली मजा पहिल्यांदा तुमका धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मी आज सांगते तुम्हाला, इथं जे लाईव्हमध्ये आहे त्यांना मी सांगते की मी बनवली आहे करंजा बनवल्या आहेत, चकल्या, शंकरपाळ्या आणि शेव बनवला आहे. आणि आज काय ते काय म्हणतात त्याला विसरली, जाऊ दे आठवलं ते सांगते. गोल गोल असतात त्याला काय म्हणतात त्याला, विसरली. सुनीता ताई असते तर सांगितलं असतं त्यांनी. तनुजा, निलेश दादा म्हणतोय तुम्हाला पण शुभेच्छा सर्वांना, थँक्यू. तनुजा धामापूरकर, तनुजा ताई नमस्कार, खूप दिवसांनी लाईव्हला आलात, कुठे गेलेला नक्की सांगा. आणि धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. मानसी म्हणते मंगेश दादा कुठून आहात. तेली सरनेम नाही रहाटे म्हणून विचारलं. तेली सरनेम आम्ही रहाटे म्हणून विचारलं. ओके. ओंकार म्हणते फोडणी जळेल. निलेश दादा पण हसतोय. फोडणी नाही जळणार दादा, गॅस स्लो आहे. त्यानंतर तनुजाताई डन म्हणतात. निलेश दादा म्हणतोय चकली. ओके, चकली सर्वांची फेवरेट असते. तर विनायक दादा म्हणतात हॅलो मॅम. विनायक दादा नमस्कार, सर्वांना धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर म्हणतोय निलेश दादा काय बनवले तेच विसरली, शिरा फोडो. अरे नाही दादा, बनवलं नाहीये, बनवायचं आहे. काय बोलतात तेच आठवत नाहीये मला त्याचं नाव. हसू नका, हसणे का नाही. आता हा कांदा टाकायचा आहे. आणि यात मी खोबरा टाकले कारण आम्ही कोकणातली माणसं, आमका खोबऱ्याशिवाय जेवणच होणार नाही. वाईट नाही माहीत खोबरा होया. कोण आलंय, एक मिनिट.
हे भगवान, मी आवाजच नाही काढला. मंगेश दादा आहेत. मानसी विचारते जेवलात का निलेश दादा? निलेश मंगेश तेले पिंपरी चिंचवड मधले आहेत आणि सर्वांना तनुजाताई म्हणतात सर्वांना धनोत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर तनुजाताई तुम्हालाही सर्वांना धनोत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. तळ कोकणातली मजा, सोलकढी पण बनव. त्याच्यासोबत काय फराळासोबत. मानसी ताईकडे जाऊया नंतर आपण पनीर बनवते ताई. या या सर्वांनी या. निलेश दादा म्हणतोय बरोबर. मग असण्यासारखे बोलल्यावर काय करा. आठवलंय मला काय बालुशाही बनवणार आहे मी. तनुजा ताई म्हणतात नमस्ते ताई. नमस्ते नमस्ते. तर ओंकार दादा म्हणतोय तू माझ्यासोबत कधीतरी 10 मिनिटं बोल, हसून हसून रडशील. ओके दादा, एवढा स्वभाव तुझा छान आहे का हसायचा. इथं पण तू हसवू शकतोस. आम्हाला पाहायचं आहे किती हसवू शकतोस ते. नक्की हसव, कारण माणसं आपल्या स्वतःच्या आयुष्यात खूप कमी हसतात आणि जर एखाद्या माणसाकडे हसवण्याची कला असेल तर वा क्या बात आहे. निलेश दादा विचारते हो मानसी तू. निलेश दादा म्हणतोय आवाज तो लाईव्ह म्यूट केलेला. सॉरी सर्वांना, आवाज गेलो. म्यूट ठेवून बोलताय ताई. हो ताई, माझा मोबाईल प्रॉब्लेम आहे त्यामुळे कमेंट लेट होत आहे ताई, सॉरी. इट्स ओके ताई. तनुजा ताई तुम्ही लाईव्हला आलात हे खूप छान मोठं आहे. थँक्यू सो मच. पनीरमुळे काय सुचत नाही आहे ताईला. अरे नाही, बाहेर कोणीतरी बेल वाजवली त्यासाठी मी गेले आहे बंद करून म्यूट करून. तर तेवढ्यात आली तर म्यूट काढायचं विसरली. हो हो, आवाज येत नव्हता. आवाज येत नव्हता. कळलं मला. आता मी चालू केलाय. नाही दादा जेवायचं आहे. तनुजा ताई म्हणतात निलेश दादा मानसी ताई नमस्ते. तरीही नशीब नाही तर खुळ्यासारखं बघत बस. हे भगवान. मानसी म्हणते नमस्ते तनुजा ताई. निलेश दादा म्हणते नमस्कार तनुजा, मजेत ना. तनुजा ताई म्हणतात ओंकार दादा नमस्ते. ओंकार दादा पुण्यातले आहेत. तनुजा धामापूरकर म्हणतायत हो निलेश दादा. ओंकार परीत दादा म्हणते कसं माहीत आहे, कसं असतं माहीत आहे का. समोर माणूस असेल तर त्याच्याकडे बघून हसवतो आपण. ओके ओके निलेश, सॉरी ओके प्रणित दादा, परीत दादा. तनुजाताई म्हणतायत ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय तनुजाताई. ओंकार परी नमस्कार तनुजा. नमस्कार बोलतोय ओंकार दादा. कोण आहे का पुण्यातलं, कोण आहे का लाईव्हला. तर पटापटा नक्की सांगा कमेंट करून. तनुजाताईंनी मोठा मेसेज केलाय ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तनुजाताई. ओंकार दादा पुण्यातून बोलतोय. अजून कोणी आहे का प्लीज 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 पटापटा कमेंट करा. सुलक्षा ताई आल्या आहेत. नमस्कार सुलक्षा ताई, कशा आहात तुम्ही. धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. कोण आहे इथं. जास्त करून कोकणातलीच आहेत ओंकार. जास्त करून कोकणातलीच आहेत सर्वजण. कोकणातलीच दिसणार तुला बघ इथं, कारण मी जेव्हा लाईव्ह स्टार्ट केल्यापासून ही माणसं आहेत माझ्यासोबत. नरकासूर नाही करू तुमच्याकडे. सुलक्षाताई आमच्याकडे तर कोकणात स्पर्धा असता नरकासुराची, त्यामुळे नरकासूर खूप असतं. पण खऱ्या आयुष्यातले नरकासूर जळणत नाही, फक्त ते पुतळ्यावाले जळतात. ही बॅड. खरे नरकासूर जळले असते ना तर खूप बरा वाटला असता. पण खरे नरकासूर बरे फिरतात आणि जे पुतळ्याचे बनवतं 2-2, 3-3 दिवस मेहनत करून ते जळतात बिचारे. रावण पण तसंच. खरं रावण जळणार नाही. हा ना, मला तुम्ही लोक आवडतं. नमस्कार ओंकार दादा. थँक्यू. आम्ही लोक आवडतो म्हणा.
तनुजा ताई म्हणतात आम्ही कोकणी ओंकार दादा. भाग्यश्री ताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि पटापटा लाईक करा. 2च लाईक झाले, अजून कोणी लाईक नाही केले वाटतं, तर प्लीज पटापटा लाईक करा. 15 मिनिटं झाली आहेत आपली लाईव्ह सुरू होऊन, फक्त 2 लाईक झाले आहेत. मला वाटतं आजचा लाईव्ह कोणाला आवडत नाहीये, तर प्लीज पटापटा लाईक करा. विसरलाच वाटतं तुम्ही लाईव्हला लाईक करायला. अरे वा, 3रं लाईक झालंय, छान छान. 4थं पण लाईक करा पटापटा. आता मी टोमॅटो घातलाय मित्रांनो. निलेश दादा म्हणतो ज्याला हसवायला जमेल त्याला कधी काही कमी पडत नाही. रडवणे सोपे असते ना, कॉमेडियन ना मानावे लागेल. हो दादा, खरं रडवणं काय, प्रत्येक माणूस रडवतो आपल्या आयुष्यात, पण हसवणारे खूप कमी असतात. आणि हा निलेश दादा पण हसवत असतो, आम्ही हसत असतो. हो ना निलेश दादा? हो का ओंकार दादा? तनुषाताई म्हणतात. गणेश दादा बोलते ताई तुमचा आवाज येत नाही. कसा काय येत नाहीये? माझा आवाज तर बाकीच्यांना येतोय. तनुजाताई म्हणतात आमची माणसं आहोतच चांगली मनाने. ओंकार दादा पण कोकणातला आहे, आजरा मधला. ओंकार दादा म्हणतोय असा एक दिवस येईल की आपण फिक्स लाईव्ह असणार आणि मी स्वतः पार्टी देणार. आपली सगळी बसून एकत्र करू. वा वा वा, छान दादा, छान. थँक्यू. हा म्हणजे असा एक दिवस नक्की येईल, खरंच. थँक्यू बोलल्याबद्दल, खूप बरं वाटलं. गणेश दादा मी कधी बोलली येणार इन फ्युचर. गणेश दादा पण आहे कोकणातला, कुंकेश्वरचा. जवान काय केलं सुलक्षताई विचारताय. सुलक्षताई मी जेवण बनवतोय मटर पनीर, तर त्याची ग्रेव्हीची तयारी करतोय. ही बघा, ग्रेव्हीची तयारी करतोय. तर आवाज येत आहे ताई? हो ताई, मी म्यूट नाही केले, त्यामुळे आवाज येणार सर्वांना. त्यानंतर निलेश दादा म्हणतो अगं तेच असते, जमते कधी कधी. तुम्ही हसता तेच मोठे आहे माझ्यासाठी. हो निलेश दादा, थँक्यू सो मच. सचिन दादा बोलतायत. हॅलो सचिन दादा नमस्कार. तर हॅलो दीदी बोलतायत. सचिन दादा नमस्कार. धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. मानसी बोलते माझ्या पण नवीन चॅनल आहे, प्लीज जाऊन बघा आवडलं तर. तर मानसी पण कोकणातली आहे, तर तिचं पण चॅनल आहे मानसी ब्लॉग म्हणून. तर प्लीज तिचे पण छान छान व्हिडिओ टाकते, नक्की जाऊन तिला सपोर्ट करा. नवीनच आहे ती यूट्यूबवर, पण सपोर्टची गरज आहे, तर प्लीज जाऊन सपोर्ट करा सर्वांनी. हाय दीदी, नमस्कार दादा. काय करते दीदी? दादा मी मटर पनीरची रेसिपी बनवते. निलेश दादा म्हणतो मस्तच ओंकार. हॅपी दिवाळी दीदी. सचिन दादा बोलतोय हॅपी दिवाळी दीदी. तर सचिन दादा तुम्हालाही हॅपी दिवाळी. ज्योतिताई बोलतायत हे काय आहे असं बोलताय काय? नमस्कार ज्योतिताई. बघू आता नेक्स्ट इयरला कोकण फिरणार. हो हो निलेश दादा नक्की ये. ओंकार दादा नक्की आहे. निलेश दादाचंच नाव येतं माझ्या तोंडात सारखे सारखे, कारण तोच असताना लाईव्ह मध्ये, त्यामुळे सॉरी या. ओंकार दादा नक्की आहे लाईव्ह याला कोकणात. सचिन दादा म्हणते जेवण झालं का दीदी? दादा बनवते जेवण, मटर पनीरची रेसिपी बनवते. त्यानंतर बोलतात ज्योतिताई. हॅलो ज्योतिताई, धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. पनीर वाट बघता हा नाही. सुधीर दादा बोलतायत IIT कानपूर. हॅलो, हाय हाय सर्वांना. धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन असाल तर प्लीज लाईक करा. लाईक करो नाही हो तो प्लीज चॅनल को लाईक करो. लाईक नाही करत आहे कोण इथं. 4च लाईक झालेत.
लाईक करा पटापटा. ज्योती ताई, ओंकार दादाला हाय करताय. मोरे प्रमोद, नमस्कार मोरे दादा, नमस्कार. वय तो जवळचा आहे. ओके. निलेश दादा म्हणता पनीर वाट बघता, हा माझा नंबर कधी येत. तनुजा ताई धामापूरकर बोलतायत निलेश दादा हसतायत. निलेश आणि मी येईन. ओके, या या या, नक्की या. कोकणातल्या माणसांनी लवकर या. कोकणातल्या माणसांचा भेटणं छान होऊ शकता. ओंकार म्हणतो ओळख होईल. हो हो, हळूहळू ओळख होईल. निलेश दादा म्हणते रात्री झोपेत बोलत बसू नको निलेश निलेश, नाही तर झाला कल्याण. दादा घराच्या बाहेर काढतो. काय माहिती, नाही काढूच माझं गोवावर नाही. गोवाचो माझ्यावर आणि माझो गोवावर खूप विश्वास असा. नीलू ऑफिशियल, नमस्कार ताई. नमस्कार दादा. लाईक, थँक्यू लाईक डन केल्याबद्दल. नीलू सॉंग, राधे राधे, श्री स्वामी समर्थ, राधे श्याम. लाईव्हला स्वागत आहे. धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा दादा तुम्हाला. लाईक करा, कमेंट्स करा, ताईंना सपोर्ट करा. इथं 5च लाईक झाले, तेवढे 26 जण लाईव्हला आहेत, पण 5च लाईक झाले आहेत. पटापटा लाईक करा मित्रांनो. गणेश दादा म्हणतोय कोकण आपलोच असा. गणेश दादा लाईक कर, कोकण तर आपलोच असा. पटापटा लाईक करा मित्रांनो. हा असा पण होईल. बाजीराव दादा बोलते हैं तुम सुनाओ क्या है. तर हे पहा, हे झालंय मटर पनीर ग्रेव्हीसाठी मी हे बनवलं आहे. याला मिक्सरमधून काढायचं, छान पेस्ट करायची. आता याला थंड होत ठेवूया. ताई माझा मेसेज मी वाचला, सर्वांचा मेसेज वाचते. त्यानंतर आलाय ऋषिकेश, कोकणची माणसं साधी बोळी. हो हो दादा, कोकणची माणसं साधी बोळी. तनुजा ताई म्हणताय चला ताई बाय. निलेश दादा बाय बाय. ताई तुम्ही चाललात का? ऋषिराज दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा ताई. दादा तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या, तुमच्या पूर्ण फॅमिलीला. बाजीराव दादाने विचारलं तुमचं नाव काय आहे. इथं मला मेसेजच नाही आला बाजीराव दादांचा, पण माझं नाव आहे प्रीतिया. मला त्यांचा मेसेजच येत नाही आहे. बरं तनुजा, थँक्स फॉर कमिंग. काळजी घे. हो तनुजा, तू लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुझे. आणि वन्स अगेन हॅपी दिवाळी टू ऑल युअर फॅमिली. कोकणात या, आम्ही साधी भोळी की कसली दाखवतो. तनुजा ताई घाबरतील लोक. माझं नाव मनोज आहे, ऋषिराज नाही. ऋषिराज तुमच्या मुलाचं नाव आहे, पण मी फक्त दादा म्हटलं. निलेश पोयंडे म्हणतायत मस्त, असाच विश्वास हवा, नजर न लागो. येस येस. भूश्राम बोलतायत हाय नमस्कार दादा. प्रीतीताई म्हणतायत दिवाळीच्या शुभेच्छा ताई. प्रीतीताई तुम्हालाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. लाईक करा डबल टॅप करून. तनुजाताई म्हणतात बरं ताई बाय बाय. बाय तनुजाताई, उद्याच्या लाईव्हला नक्की या. निलेश दादा हसतोय. तनुजा मस्त. तनुजा ऋषिराज मनोज दादा म्हणतायत तनुजा ताई आम्ही आतापर्यंत घाबरलो कोकणात यायला. ओंकार दादा म्हणतोय तनुजा मी येऊ का नको. तर येवा, कोकण आपलोच असा. भूश्रा बोलतायत की वेर आर यू फ्रॉम. आय एम फ्रॉम महाराष्ट्र, कोकण सिंधुदुर्ग.
तर पटापटा लाइक करा मित्रांनो और नए हो तो प्लीज सब्सक्राइब करो और डबल टैप करके लाइक करो, डबल टैप करके लाइक करो। डबल टैप करके लाइक करो, लाइक करो, लाइक करो। सेम आय एम ऑल्सो फ्रॉम कोकण खेड। मग दादा तुम्ही कोकणातले आहेत, मग इंग्लिश कशाला बोलताय? मालवणी बोला की. खेडमध्ये काय मालवणी बोलतात की नाही? आमच्याशी मालवणी बोला. इथं खूप जण कोकणातलीच आहेत, मराठी बोलताय ज्यांना नाही जमत ते. तुम्ही प्लीज कोकणातले आहात तर प्लीज मालवणी किंवा मराठी होऊन जाऊ दे. तर निलेश दादा म्हणते मानसीला सपोर्ट करा, हा सगळ्यांनी मेहनत घेत आहे ती पण. हो दादा, मी सर्वांना सांगितले की मानसीच्या चॅनलला जाऊन तिचे मेसेज पहा. निलेश दादा म्हणतोय बिग बॉस मधल्या एकमेव मराठी माणूस प्रणित मोरेल सपोर्ट करा. हा हो दादा, मी पण त्याला सपोर्ट करते. जर तो जर नॉमिनेट असेल तर आमचा फुल सपोर्ट आहे त्याला. बुशरा आय डोंट नो मालवणी. तर तुम्हाला मराठी तर नक्की येत असेल, तर मराठीमध्ये बोला दादा. ओंकार परीत बोलायचं विचार कसलं करतस? बोलायचा विचार कसलं करतस म्हणजे काय? व्हेरी गुड ताई. बघते का तू बिग बॉस? हो दादा, मी बघते, कारण आपला मराठी माणूस आहे तिथं. अभी मैं मुलगी है. अभी मैं मुलगी है, ये काय? मुलगी है, अभी मैं मुलगी है. हमें कुछ नहीं समझ में आता. कोकण में है तो मुलगी है क्या? आणि सॉरी भाई साहब, नए हो तो प्लीज सब्सक्राइब करो और डबल टैप करके लाइक करो. और धनतेरस की खूब खूब शुभकामनाएं आपको. काल भारीच खेचले ना सगळ्यांची प्रणितने. भारीच सुस्त आहे का? अरे दादा काय सांगू, आम्ही किती नवरा बायको आम्ही एवढी हसन हसन पोटात दुखापर्यंत खरंच जाम भारी करतो कॉमेडी. ते काय सुस्त ना बसल्या बसल्या. ओंकार दादा तू बघतो काय बिग बॉस? आम्ही बाबा बघतो. हा खरंच भारी मजा येते, कारण मराठी माणसाक सपोर्ट करून होतो. आणि प्रणित मोरे, सलमान खान ते का किती बोललो ते म्हटलेल्या की त्याच्यामुळेच माझा घर नाही, ते माझ्यामुळेच त्याचं घर चालता. अरे तू काय मोठं लगन गेलोय, तुझं घर त्याचा घर चला. आय एम गर्ल. ओके ओके दीदी. हॅलो बुशरा. चल बाय ताई. मानसी का चालली? जाऊ नकोस. ओंकार येस येस, मी स्वतः त्याच्यासोबत फोटो पण काढलेत. अरे वा, आम्हालाच नाही काढायला भेटले. ओंकार दादा आमकाच नाही फोटो काढू गावात त्याच्यासोबत. ओंकार दादा तुका मालवणी येता काय? ओंकार काम असेल बिचारीचं. ओके हो हो, असेल तिथं बिचारीचं काम. अरे ती खूप घर सांभाळून एकटी घर सांभाळते, ती खूप छान करते. खरंच अभिमान आहे मला अशा मुलींचा. निलेश दादा हो यार मानूचो लागात, मी तर त्याला अगोदरपासून ओळखतो ताई. त्याच्या आधीपासून सबस्क्रायबर आहे. जबरदस्त असते त्याची स्टँडअप कॉमेडी. चालेल दादा, आपण सर्वांनी, मी इथं पण सांगते की बिग बॉस मधील
प्रणित मोरे हा महाराष्ट्रीयन आहे आणि मेहनती मुलगा आहे. प्लीज त्याला सपोर्ट करा. नॉमिनेट असेल तर त्याला सपोर्ट करून त्याला वाचवा आणि त्याला पुढेपर्यंत जाऊ द्या. तरच आपल्याला पण अभिमानाची गोष्ट आहे की बिग बॉसमध्ये मराठी माणूस जिंकला तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करा. त्याच्या शो पहा आणि प्लीज सपोर्ट करा त्याला. खूप छान स्टँडअप कॉमेडी पण करतो. आता बिग बॉसमध्ये आहे तो. बुशरा बोलते फ्रॉम विच सिटी यू आर फ्रॉम. आय एम फ्रॉम सिंधुदुर्ग. मानसी बोलते करंजी बनवते. ओके मानसी, बनव करंजी बनव. निलेश दादा म्हणतोय अरे मस्तच ओंकार स्टँडअप शोला गेला आहे का. आता मला पण असं वाटतं की त्याच्या स्टँडअप शोला जावं. ओंकार दादा बोलतोय नाही ब्रदर, मला कामावरून सुट्टी नाही भेटत. ओके मानसी. निलेश दादा म्हणते मानसी बनव छान छान पिठाच्या बनवत आहे का, चण्याच्या पिठाच्या बनवत आहे का. गणेश दादा बोलतोय ताई माझ्या लग्नाला ये. ओके येते. कधी आहे लग्न नक्की सांग. मानसी बोलते नाही ना, रवा आणि खोबऱ्याच्या असतात ना करंजी त्या. तर ह्याच्या पण असतात, चण्याच्या पिठाच्या पण असतात आणि रव्याच्या पण असतात. तर तुम्ही मेसेज टाका. मी जरा म्यूट करते मिक्सरला. निलेश दादा मे महिन्यात आहे का लग्न. आणि प्रणित तर मी कोणाला नाव सांगू ताई, जरा सांगा आपण कोण आहे ते. हा तू कोण आहेस ते सांगू का. ओमकार दादा पुण्याचा पोलीस आहे. पुण्याचा पोलीस आहे. माझ्या चॅनलवर जर छान छान मेसेज करा आणि डबल टॅप करून लाईक करा. बसीर काय बोलला आठवते ना, गाव से आया गाव जा. प्रणित बोलला पहिले तुझे बेचकर रहूंगा गाव. चॅलेंज दिले आहे ना एकमेकांना. हो हो आवाज मी म्यूट केलेला. ओमकार परीत नमस्कार. डन. ब्रदर सिस्टर काम क्या आहे की नाही तुला काम आहे का. मला त्यांना डोकं सटकते. हा आधीच सांगते. मानसी म्यूट ठेवून बोलताय ताई. हो ग म्यूट झालेलं. ज्यांना काम आहेत त्यांनी माझ्या लाईव्हला येऊ नका. मानसी मला चण्याच्या पिठाच्या आवडतात. ओके काय फालतू माणसं असतात. त्या दिवशी त्याला व्हिडिओ एडिटिंगचं मी सांगितलं आणि आज काम नाही काय तुला विचारते. सॉरी सटकतंय माझं डोकं. ओके दादा त्या पण बनवते मग तुझ्यासाठी. तुम्ही मस्त मुंबईला राहता, एकमेकांना देऊ शकता चकल्या करंज्या. निलेश दादा म्हणतोय कमेंट मिट्स. कोणाची कमेंट मिट्स झाली मला येत नाही दादा. बघ ना 455 कलम लागणार आहे. ओमकार परीत ब्रदर तू शांत बस नाही तर घरात घुसून मारीन.
मी त्याला तर हेच केलं काय ते हाईडच करून टाकलं. डोकं फिरतोय माझं असल्या माणसांमुळे. बोलायचं असेल तर छान छान बोला ना, है ना. इथं आम्ही कोकणातली एवढी छान छान माणसं बोलतोय, तर ह्याचं नुसतं सुरू. तर राहू दे. हो हो, मी केलं त्याला. ह्यांना कोण बोलवतंय पण उगाच येऊन बोलायचं काम करतात. नको ते अशांना इग्नोर कर. मी हाईडच करून टाकते. अक्षता ताई हाय तायडे म्हणताय. नमस्कार अक्षता ताई, धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. निलेश अरे थँक्स यार मानसी. निलेश दादा तुला थँक्यू बोलतोय. तर हे बघा, आपण ह्याच्यासाठी छान अशी पेस्ट तयार केली मगाच्या वाटणाची. अरे पटापटा लाईक करा चॅनलला, आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा सर्वांनी. निलेश दादा बोलतोय, अक्षता ताई बोलताय हाय ताडे. त्यानंतर निलेश दादा बोलतोय अरे थँक्स यार मानसी. अक्षता माझ्या बायकोचं माहेरचे नाव आहे. निलेश दादाच्या बायकोचे नाव माहेरचे अक्षता. सेम टू यू डिअर. छान छान छान. हा काय झालं, आता आराम कर जरा. मानसी उगाच लाईव्हला येतात विदाऊट बोलवत आणि दादागिरी पण करतात. हा ना, विदाऊट बोलवणं. अरे या पण नीट छान बोला, मग बरं वाटतं. डिमोटिवेट करायला कशाला येतात. मस्त ताई पनीर वाट बघत आहे. तर अजून कोण आहे. अक्षता ताई बोलताय ओके. तर आता हे ना मी तेलात सोडते. एक मिनिट. सचिन दादा नमस्कार. धनोत्रयोदशी निमित्त तुला तायडे हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती शंभूराजे, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा, तुम्हालाही धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. मानसी बोलते निलेश दादा आता आहेत का वहिनी या लाईव्ह वर. वहिनींची ओळखच नाही आमची झालीये, कशी आणि कधी होणार काय माहिती. निलेश दादा हॅलो अक्षता स्वागत आहे. तो पटापटा लाईक करा मित्रांनो. मानसी निलेश दादा म्हणते मानसी कूल डाऊन. काय दादा कसं कूल डाऊन करायचं, ही माणसं विचित्र आहे. काल पण मी तो विचित्र बोलत होता, असंच काम नाही काय, तर मी त्याच्याशी नीट हँडल केलं. आता आम्ही आहे की कशाला घाबरतेस. हो ना दादा, मी नाही घाबरत त्यांना आपल्याला. ओके ओके. अक्षता बोलतात हाय दादा. नाही ग मानसी लाईव्ह वर नसते बाई. ओके, पण दादा तुझ्या बायकोला माहित आहे का आम्ही तुझ्या बहिणी आहोत. मानसी, मी आणि रोशनी. अक्षर दादा जेवण झालं काय. ओके सॉरी. निलेश दादा म्हणतोय लाईव्हला होतात असे इन्सिडेंट, बी रेडी. हो
त्यांना बीकच नाही घालत आपण. मानसी होते, सॉरी दादा मला वाटलं लाईव्हला आहेत. निलेश कोयंडे, अगं तिला नसतो इतका वेळ, ती खूप कमी यूज करते मोबाईल. बघ दादा शिक काहीतरी बायकोकडनं. दादा निलेश दादा काहीतरी शिक बायकोकडनं, नाहीतर सगळ्या झिलग्यांच्या हातात नुसतो मोबाईलच असता. माझ्या मिस्टरांचा पण तसंच, मोबाईल मोबाईल मोबाईल. मानसी बोलते, ताई मी जाऊ का? सॉरी ताई मी बिझी आहे ताई. हो मानसी जा जा, बाय बाय, टेक केअर, उद्या नक्की भेट. माझा एक डायलॉग आहे पोलीस वर्दीचा. बोल की मग बाबा, घाबरतोस कशाला? बोलायचं आपण बिंदास. अक्षता ताई बोलतायत, हो निलेश अक्षता ताई तुम्ही पण बहिणात, क्यूटस्या. हो तर सर्वांना माहीत आहे, शेअर करतो मी सर्व. उगीच रात्री कोणाचे नाव बडबड बडबडत बसलो तर, म्हणून आधीच. हे भगवान. म्हणायचं रोशनी ताई प्रीतिया ताई. हे बाबा. मानसी म्हणते लाईव्ह नंतर अपलोड केली की बघते मी. सॉरी ताई जाते हा मी. हो मानसी जा जा, तुझ्या करंजा करायच्या असतील ना कर. तानाजी दादा नमस्कार. तानाजी दादा धनोत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मानसी चला बाय. निलेश दादा बाय. मानसी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. पटापटा जॉईन व्हा. कोकणची माणसं शादी भोळी. खूप गोड हसलीस, पनीर मस्त बनणार आहे. हे भगवान, हसवतोस तू जास्त. सुलक्षा ताई नमस्कार. प्लीज पटापटा लाईक करा मित्रांनो. माझी नरकात जाण्याची सुद्धा तयारी आहे, पण त्याला कारण स्वर्गीय असलं पाहिजे. म्हणजे नाही कळलं मला. स्वर्गीय असलं पाहिजे म्हणजे काय? मला नाही कळलं. ओंकार दादा बरं. मानसी बनव चांगल्या करंजा आणि कोडी तयार ठेव, नाही तर रोशनीताई कोंडी करून. सुलक्षाताई बोलतायत वेंगुर्ल्यात कधी इलोय? वेंगुर्ल्यात मी एकदाच इलेलोय वाटतं. गेलेलो आहे एकदम. माझं चढूलय जातं त्याचं. मासे संध्याकाळचे मासे बघू, मासे आणू वगैरे, प्रॉन्स वगैरे आणूच जातात संध्याकाळचा. पटापटा मेसेज करा हा. मला सांगा मित्रांनो, आज चल के तुझे हे कोणी सॉन्ग ऐकलंय का? खूप जुनं आहे. होय दादा तयार ठेवते कोडी. येस येस. निलेश दादा रोशनी ताई हिची पाठ सोडतच नाही. निलेश दादा रोशनी ताई हिची पाठ सोडतच नाही. कोण? मानसीची. सुलक्षा तुम्ही शिरोडेचे ना? सुलक्षाताई तुम्ही शिरोड्याचे. निलेश दादा चाय पिलस काय? निलेश दादा जेवलो पण असतो इतक्यात.
ओंकार दादा डायलॉग केलेले त्याला समजलं असतं. डायलॉग कळेल त्याला समजलं होतं, मला नाही कळलं डायलॉग. श्रेयश प्रभू नमस्कार दादा. नमस्कार. दादा बोलताय हॅलो. नमस्कार वहिनी. दादा नमस्कार. धनोत्रयोदशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नवीन असाल तर प्लीज दादा सबस्क्राईब करा आणि लाईक करा. निलेश म्हणते अक्षता जेवण झाले आता कुठे चाय. अक्षता ताई म्हणते नाही मी चाय पितय ना म्हणून म्हणलो. ओके. कुठे गेले हो तो देवेश माकड येत नाही का आता. दादा प्लीज असं काय बोलू नका. एकमेकांबद्दल छान छान बोला. कुणाबद्दल दादा वाईट बोलू नये. निलेश कोळणे मग जेवणार कधी. संध्याकाळी. गरिबीच्या झाडावर पया. गरिबीच्या झाडावर पया काय आहे. ओंकार दादा काय या. ओंकार देऊन आलोय वर. काय देऊन आलाय वर. अक्षता हो हो रात्री एकदाच रात्री जेवताय का. तर मित्रांनो बघा हे छान असं त्याला तेल सुटेपर्यंत ढवळायचं. छानपैकी ढवळायचं. जरा लागलंय तुमच्या बोलण्याच्या लागात करपून जाईल. अरे वा किती झाले आहे वजन कोणाचं. चाळीस. वा अक्षताताई छान. अक्षताताईंचं वजन 40 आहे. बापरे कमी खूप कमी आहे. व्हेरी गुड. मग रात्री इतका डाएट. हो वहिनी देवेश छोटा भाऊ आहे माझा. चालता आमचा मध्ये. मग दादा या कधी सांगतालाय श्रेयस दादा. काय हो दादा तुम्ही तुमचं भाऊ छोटं तर या सांगतालाय कधी. मला वाटलं असंच तुम्ही बोलता असं नाही. ठीक आहे मग चलता. तो वाटतं त्याची काहीतरी हॉटेल असत. हॉटेल समजतच तुला. बघ ताई शिक जरा. नाही रे बाबा आमका जमना डाएट करू. अरे बाबा डाएट करू जमलो असतो तरी मी वॉकिंग करते. हा मी संध्याकाळचं वॉकिंग करते. त्याची कोण तारीफ करणार नाही. मी वॉकिंग करतोय त्याची तारीफ कोण करणार नाही. तू लक्ष दे बघा ना माझी तारीफच कोण करणार आहे.
ताई तुझा 65च्या वर असत ना? नाही, माझा 62 नाही रे बाबा, मी डेली जेवण करतो 3 टाइम, पण होता कधीतरी भाऊ. दीपक म्हणले ताई चष्माचा बॉक्स दाखव ना, मला पण बनवायचा आहे चष्मा. अरे ओ दादा, दीपक दादा, मी हा लेन्स कार्ड मध्ये घेतलाय, तुम्ही पण लेन्स कार्ड मध्ये ना जावा. खूप छान छान तिथं फ्रेम ठेवलेल्या असतात, तुम्हाला छान सूट होईल असं घ्या. बॉक्सवर काही नसतं, मी लेन्स कार्डवरूनच जाऊन घेतलाय, शॉपमध्ये जाऊन घेतलाय. तुमच्या जवळ जर लेन्स कार्डचे शॉप असतील तर तिथं जाऊन ना छान छान चेक करा, म्हणजे कधी बाय 1 गेट 1 पण ऑफर असतात. मी एकच घेतलाय, कारण हाच घालायला जमत नाही, 2 काय करणार घेऊन. करते करते मस्त करते, कीप इट अप. थँक्यू ओमकार. बाय सिसो. ओमकार दादा कशात जाते तू? मी पण जातले अजून 10 मिनिटं थांब, मी पण जातले आता. दीप्तेश गोरीवले, ताई जेवण झालं का? हो दीप्तेश दादा, बनवते, मटर पनीर बनवते. संदीप दादा नमस्कार. दीप्तेश दादा तुला धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन असशील तर प्लीज सबस्क्राईब कर दादा, आणि डबल टॅप करून लाईक कर. संदीप दादा म्हणजे अरे मस्त मस्त तू करत, तुझ्यावर भरोसा असा. थँक्यू दादा, थँक्यू. दीपक दादा म्हणते ताई मी पण असाच बनवणार चष्मा. ओके दादा, आवडला का तुम्हाला? माझी चॉईस आहे. ओके, वेट करा, मी दाखवते तुम्हाला चष्माचा बॉक्स, शोधते जरा थांबा. हा पहा दादा, असा आहे याचा बॉक्स. असा आहे दादा बॉक्स हा. निलेश दादा, या चष्म्यावर प्रिन्सिपल वाटतेस तू. धन्यवाद दादा, रिअल मध्ये प्रिन्सिपल नाही, चष्म्यामुळे तरी वाटतंय. गिफ्टेस, तुला पण माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दादा सबस्क्राईब करा, हेच मोठं गिफ्ट माझ्यासाठी, आणि डबल टॅप करून लाईक करा दादा. गिफ्टेश दादा, अक्षदा ताई, निलेश दादाकडून. दादा कुठून आहे? दादा आहे काय दादा, तूच सांग कुठून आहेस तो. निलेश दादा तूच सांग. बिचारा पनीर काय नाहीये, बनतंय बिचारा. निलेश दादा बिचारा पनीर नाही, बिचारा मी असेल. तर निलेश दादा म्हणता ते सॅनिटायझर आहे काय? नाही, चष्मा साफ करायचा आहे, ते सॅनिटायझर नाही आहे ते. हे बघा, मजा येते ना लाईव्हला. सगळ्यांचे क्वेश्चन एवढे भारी भारी आहेत, उत्तरच द्यायला भारी आहेत वाटतंय. अक्षता ताई, ते सॅनिटायझर नाही आहे, ते आहे माझा चष्मा साफ करायचं. तर निलेश दादा बोलतोय पनवेल, गाव देवगडचा आहे. ओके. संदीप दादा म्हणते आज काय स्पेशल असा जेव? तर आज असा पनीर, मटर पनीर असा आज. तर सर्वांनी जेव घ्या. अक्षता म्हणते तेच ना गो. निलेश, अरे देवा, अक्षता तू. तर मजा करा दिवाळीची सर्वांनी, असेच हसत राहा, आणि माझ्या चॅनलला रोज भेट द्या.
खूप मजा येते तुमच्यासोबत सर्वांशी बोलून. अरे देवा, अक्षता तू लवकर घे चष्मा. लाईक करा मित्रांनो पटापटा. सर्वजण कुठे गेली मंडळी, पटापटा लाईक करा. आता लाईव्ह संपणार आहे, पटापटा लाईक करा जाता जाता तरी. संदीप, पापड असा की नाही जेऊ सोबती? पापड असतं दादा, कधीतरी भाजतं, सारखं सारखं नाही भाजणं, कधीतरी असतं. तर धनोत्रयोदशीच्या खूप शुभेच्छा सर्वांना. आणि सगळ्यांका या वर्षीची दिवाळी खूप आनंदाची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. पटापटा लाईव्हला या. अगं मटर पनीर साठी थांबले सगळे. तर हे पहा, दाखवते आता मी मटर पनीर. आता उकळी येणार आहे. हे पहा, मटर पनीर बनवलंय. आता याला छान असा एक कड येऊ दे, मग आपलं मटर पनीर छान पैकी रेडी होणार आहे. नक्की जेवायला या. आता आपण छान गप्पा मारूया थोडा वेळ आणि लाईव्ह संपवणार आहे आता मी माझं. तर मित्रांनो, हो झाकण ठेवचा लागत ना आता. हो ठेवलं दादा. प्रांजल परब, हॅलो प्रांजल परब, नाईस, थँक्यू. कोणाकोणाला मटर पनीर आवडतं? आयटम किती बनवून झाले असत? कसले? आज मी बालुशाही बनवतले दादा. माका डबल टॅप करून लाईक करा. हार्ट्स पाठवण्यापेक्षा डबल टॅप करून लाईक करा. आणि जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. प्रांजलताई प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. आणि उद्याच्याही चॅनल लाईव्हला नक्की या. तर निलेश दादा, मस्त मीठ टाकले आहे ना ताई? हो दादा, मी आता लास्टला टाकलंय कारण मला मीठ जास्त आवडत नाही. मला जर ऑप्शन असेल बिन मिठाचा खाता मी खाऊ शकते. राहुल शर्मा, हाँ जी नमस्कार राहुल शर्मा जी. धनोत्रयोदशी की खूप खूप शुभकामनाएं आपको. नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करो और डबल टैप करके लाईक करो. संदीप दादा म्हणताय फराळाचं गो. तर होय दादा, मी बनवलंय शेव, करंजी, चकली आणि शंकरपाळी. आणि आज बनवतलंय, आता काय बोललेलं आहे तर बालुशाही. नाव येणार आहे मग त्याचा. बोलण्याच्या चक्करमध्ये काही राहिले असेल तर आठव जरा. नाही दादा, सगळा घातलंय बरोबर. संदीप दादा विचारतं चायनीज आवडता तुका? नाही दादा, चायनीज आम्ही खाल्लं तर 1.5 वर्षाने एकदा खातो. चायनीज नाही खाणं. मग सिंपल म्हणजे हॉटेलमधलं ही व्हेज किंवा नॉनव्हेज जेवण आवडतं. जेवण, चायनीज पदार्थ नाही आवडला. दत्ता घरोडे, नमस्कार दत्ता दादा.
लाईव्हला तुमचं स्वागत आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. आणि धनोत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा दत्ता दादा तुम्हाला. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. वाव, छान. 10 लाईक झाले आहेत. श्री यादव, श्री नमस्कार. धनोत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री जी, आपको धनोत्रयोदशी की खूब खूब शुभकामनाएं. नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करो और डबल टैप करके लाइक करो. 11वां लाइक आपका चाहिए. निलेश दादा बोलतोय मला बिलकुल आवडत नाही चायनीज. हो दादा, नाही चायनीज बरंच नाही ते. देवेश, हाय देवेश, खूप दिवसांनी अवतरला. आता तुझा भाऊ आलेला, तो तुला माकड बोलत होता. तुला माकड बोलत होता देवेश दादा. तुझा भाऊ तुला माकड बोलत होता. चारू दाळवी, हाय ताई. चारू ताई हाय, नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा ताई, आणि डबल टॅप करून लाईक करा. आणि धनोत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री दादा बोलत आहेत जेवण झालं का? हो दादा, बनवलंय, जेवायचं आहे आता. तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. संदीप दादा, इडली, डोसा, मेंदूवडा यापैकी काय आवडता? हा पण नाही आवडणार जास्त. माका आवडता, सांगू काय काय आवडतं आता? चिकन आवडता, चिकन फ्राय आवडता. चिकनचे सगळे आयटम आवडतात. फराळ झाले का? हो चारुताई, फराळ झाला. शेव बनवलाय, चकली, करंजा आणि शंकरपाळी बनवली आहे. तुमचा फराळ होऊन झाला का नक्की सांगा मला. आणि चारुताई प्लीज डबल टॅप करून लाईक करा ताई. हो, चारुताई म्हणतायत कोंबडी वडे. वाव, फेम, एकदम भारीच. ताई, कोंबडी वडे कोणाला नाही आवडत ना? भारीच लागतात. निलेश दादा, मला नाश्त्यामध्ये तिन्ही आवडतात. मेदू वडा मस्तच बनवते बायको, सांबर चटणी. वा वा. मग निलेश दादाकडे जोग जाऊ खाऊ कोया नाश्त्यात. देवेश दादा, कोण माकड बोलला? श्रेयश दादा असेल. हा. होय होय, श्रेयश प्रभू होता. मी म्हटलं त्याला, मला माहिती नाही तुझा भाऊ आहे तो. मी त्याला बोलली की अरे दादा, असं कोणाबद्दल वाईट बोलू नको. अगं चालतं, तो माझा भाऊ आहे. तेव्हा मला कळलं. निलेश दादा बोलते कोंबडी वडे एक नंबर. खरंच. आणि हे ना गावी खायला भेटायला पाहिजे, कोंबडी वडे वगैरे असं. गावठी चिकन, सुक्क चिकन वगैरे आहे ना. येवा येवा अशी या सगळ्यांनी. काय दादा, आता इथून बोलवतं. जर आम्ही तुका फोन केलो आणि म्हटलं आम्ही पनवेलमध्ये पत्तो सांगतो, तू देऊचंच पण नाही. होय ना दादा? तुळशीराम दादा, नमस्कार दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर धनोत्रयोदशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सबस्क्राईब करा चॅनलला दादा नवीन असाल तर. आणि उद्याच्या 1च्या लाईव्हला जॉईन व्हा, जेणेकरून आज नवीन असाल तर उद्या आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर असाल तुम्ही. आणि डबल टॅप करा, लाईक करा चॅनलला. आणि सर्वांना धनोत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. बस काय, असे कसे होईल ताई, बोललो आहे यार. भाव कधी वागेल का असे? बघायचं आहे मला, टेस्ट घ्यायची आहे तुझी. निलेश दादा तुझी टेस्ट घेऊची असा बघतलो. गणेश माझं नाव. नमस्कार गणेश दादा. ताई साहेब, नमस्कार गणेश दादा. तुम्ही माझं लाईव्ह संपताच येतात नेहमी.
प्लीज डबल टॅप करून लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून उद्याच्या लाईव्हमध्ये आपण नक्की भेटू. चिकन तंदुरी, चिकन लपेटा, चिकन तिखा मसाला, चिकन 65, बटर चिकन, यापैकी काय काय खाल्लं असतं? सगळं खाल्लं असतं. सगळं खाल्लं असतं दादा. हो घे कधी पण. पल्ला पाताळातून पण येईन तुझ्यासाठी. थँक्यू निलेश दादा. हँड्स ऑफ यू. मानसी आली परत मी. अगं मानसी झाल्या करंज्या एवढ्या फास्ट बनवून. गणेश दादा म्हणते माझी लाडूबाई. थँक्यू गणेश दादा. काय ते धनोत्रयोदशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. निलेश दादा म्हणतो वेलकम बॅक मानसी. वेलकम बॅक मानसी. नाही झाल्या, थोडा आराम म्हणून थांबली आहे. हो का मानसी? जेवलीस तू? मानसी जेवलीस का? जेवायला घेते आता. पिठलं भाकरी डाळ भात डाळ. बापरे. दुपारच्या जेवणाला पण भाकरी असते का ग? अरे बापरे, कोणतरी आलं. मी जातो, टाटा बाय बाय. बाय रेवेश. ताई साहेब आम्ही येतोय दिवाळीला. ताई या या नक्की या. निलेश दादा बोलते होय ताई, नाती बनवायला सोपी असतात, टिकवणे सगळ्यांच्या बस की बात नाही. आणि मी नात्यांबद्दल जाम सिरियस आहे. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. मानसी बोलते निलेश दादा या जेवायला. निलेश दादा मानसीकडे असा पिठला आणि भाकरी असा आणि डाळ भात पण असा भारीच असं. आणि माझ्या भावाच्या लग्नात या डिसेंबरच्या 13 तारीखला सिंधुदुर्गात. गणेश दादा बोलते माझी ताई हसली म्हणजे फसली. हे भगवान. तर चला आता माझं लाईव्ह मी संपवते. उद्याच्या लाईव्हमध्ये आपण भेटूया. तर आता मुलांना जेवण वगैरे द्यायचं आहे. तर थँक्यू सो मच. मानसी मस्त जेव जेव, 2 घास एक्स्ट्रा जेव माझे. मानसी. गणेश दादा बाय. कारण लाईव्ह संदीप दादा म्हणता हॉलवर असा की घरी. हॉलवर पण असा आणि घरातही थोडं पार्ट असतलो आणि हॉलवर पण असतलो. गणेश दादा म्हणते प्लीज. गणेश दादा मग मी 1 तासाच्या वरती झालाय, माझा घसा दुखतोय त्यामुळे उद्याच्या लाईव्हला नक्की ये. गॅस बंद केलो. नको ना ताई प्लीज. अरे गणेश दादा माझा आवाज पूर्ण बसलाय, त्यामुळे उद्याच्या लाईव्हला मी नक्की भेटेन. जास्त बोलणं शक्य होत नाही, 1 तासाच्या वर मी जास्त बोलली आहे. बघू ताई मटर पनीर एकदा ओके दाखवते. आणि आता मी ठेवते. हे बघ छान असं मटर पनीर बनलंय. पण आम्ही ना जास्त तिखट खात नाही दादा, कारण मुलांना तिखट म्हणजे छोटीला आवडत नाही, त्यामुळे बनवत नाही. तर थँक्यू सो मच. हो दादा करायची आहे. गणेश दादा सॉरी हां लाईव्ह संपवते. संदीप दादा धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. काळजी घ्या, मस्त कोथिंबीर टाक हां वरून. हो दादा टाकते. मुलांना नको असते म्हणून मी लास्टला टाकते आम्ही खाताना. तर थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. बाय मानसी, बाय निलेश दादा, बाय गणेश दादा, बाय संदीप दादा, मानसी बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी.